दाखवते। सार बघा कसं मस्त झालेलं आहे, खूप छानही सुगंध येतोय। यामध्ये आपण कांदा घातलाय ना, तर गोडपणा त्यामध्ये थोडासा आलेला आहे। जर तुम्हाला गूळ घालायचा असेल ना तर तुम्ही घालू शकता। तसं तयार आहे। यावर थोडीशी कोथिंबीर घालते। हे टोमॅटोचं सार खरंच मस्त झालेलं आहे। थंडीच्या दिवसात जर काही वाफाळतं असं गरमागरम खायचं असेल तर अशा प्रकारचं टोमॅटोचं सार करून खा, खूपच मस्त झालेलं आहे। आणि सोबत मऊ भात असा शिजवायचा, मऊ भात शिजवला की टोमॅटोचं सार आणि याचं कॉम्बिनेशन खूपच भारी लागतं। आणि ही 2 in 1 बघा रेसिपी झालेली आहे। सूप देखील सूप म्हणून पण तुम्ही हे पिऊ शकता, इतकं छान झालेलं आहे। तर चला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा। आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब